नमस्कार गाववाल्यानू, कशा आसास? बरे आसास मा? या माझा गाव मालवण कट्टा गुरामवाड आणि या आमचं लिंगाचं मंदिर असा. आता तुमका आमची मंदिरं दाखवते मी सगळी गावातली. येवा. आमच्या दोन वाड्या असत, एक खालची गुरामवाड आणि एक वरची गुरामवाड. तर हे जे मंदिर आहे ते वरच्या गुरामवाडीत असा, लिंगाचं मंदिर असा. एकदम परिसर भरपूर सुंदर असा, चारी बाजूने डोंगर असत, हिरवेगार असा. आताच मंदिराचं सुशोभीकरण झाला. ते मंदिराचा प्रवेशद्वार असा, लिंगाचं मंदिर असा, भरपूर सुंदर असा. आणि ही आमची लिंगेश्वराची पिंड असा. आणि नवसाक पावता बघून घेवा. आणि जागरूक देवस्थान असा, निसर्ग असा सगळं आजूबाजू. ही मागची बाजू असा मंदिराची आणि भरपूर सुंदर असा. तसंच पुढे चालत गेलास त्याच बाजूत आमची कुलदेवी असा, भराडी. म्हणजे असं म्हणतात की अंगणेवाडीची जी भराडी आहे तिची बहीण असा म्हणून. तर ते पण बाजूकच मंदिर असा, तिचं पण सुशोभीकरण रंग वगैरे झालेला असा. आणि ती पण नवसा पावणारी असा भराडी. आम्ही पण आमचं नवस होतो पूर्ण करू दिलं. आणि भरपूर सुंदर असा तुम्ही बघशात मंदिराचा आतलो जो सगळं परिसर असा एकदम शांत आणि सुंदर असा. आजूबाजू सगळी झाडं असत आणि निसर्ग असा व्यवस्थित असा. बघा ही इथून एंट्री असा मंदिरात, एकदम सुंदर आहे देवी भराडी मंदिर. आणि गोंधळ असता दरवर्षी. बघा ही देवीचा असा तो परिसर असा आतलो मंदिराचो. आणि बांधकाम एकदम मस्त व्यवस्थित केलेला असा. हे आमचे गावकर असत. आणि हे आमच्या खालच्या गुरामवाडीतली देवळी असा. तर 9 तारखेक पूजा असता मेच्या. सगळे गुराम जमतात. छोटी देवळी असा, ते पण लिंगाची जा पिंड असा लिंगाची. ते पण सुंदर असा. हे आमच्या खालच्या गुरामवाडीत असा. हे गाव मालवण कट्टा. वरना कट्ट्यावर नाही खालची गुरामवाडी 20 मिनिटावर चालत असा. हे बघा सुंदर असं चित्र काढलेलं असा. दर सोमवारी सगळे गावातले लोक येतात. आणि हे माझा घर असा आमचा. ती बघा मालवणी माणसाची मालवणी बायको चलता. भरपूर जुना असा माडियाचा घर असा त्या काळातला, चिरेबंदी असा. आणि यावर्षी आमचं गणपती 2024. आताच मी गणपतीत गेलोय. कसा वाटला आमचा गाव मालवण कट्टा गुरामवाड नक्की कमेंटमध्ये सांगा.